हॅलो एव्हरीवन, मी वर्षा तुम्हा सर्वांचं स्मार्ट रेसिपी मराठीमध्ये स्वागत करते। आपण बघत आहोत नवरात्री स्पेशल। आजची रेसिपी आहे आपली जलेबी, गरमागरम जलेबी। ही जलेबी परफेक्ट पद्धतीने कशी करायची, चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया। अशाच स्वादिष्ट आणि सोप्या रेसिपीसाठी स्मार्ट रेसिपीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आपल्याला जिलेबी करायची आहे, यासाठी आपल्याला लागतील 2 मध्यम आकाराचे बटाटे। मग आता हे बटाटे बॉईल कसे करायचे, तर आपण नेहमी बटाटे हे पाण्यात टाकून शिजवून घेतो, पण आपल्याला ह्या पद्धतीने नाही शिजवायचे। आपण हे आता मी हे जे तुम्हाला पातेले दिसतंय याच्या खाली मी एक रिंग ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलेले आहे आणि त्यावर हे पातेले ठेवायचं आणि त्यामध्ये ते बटाटे टाकून द्यायचे आणि याच्या 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे हे बटाटे हे व्यवस्थित शिजले जातील आणि ते जास्त मॉइस्ट होणार नाही, त्या बटाट्यांमध्ये जास्त पाणी जाणार नाही। 4 शिट्ट्या आपण कुकरच्या काढून घेतल्या होत्या। आता कुकरची वाफ पण गेलेली आहे, झाकण उघडून बघूया। आता हे बटाटे काढून घ्यायचे, मग आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे। बटाटे आपण आता हे किसणीच्या मदतीने असे बारीक किसून घेणार आहे। दोघं बटाटे हे किसून झालेले। आता मी थोडेसे हाताच्या मदतीने स्मॅश करते। या पिठामध्ये कुठल्याही प्रकारच्या गाठी नको राहायला, नाही तर मग जिलेबी ही व्यवस्थित पडणार नाही, ती मधून मधूनच अडकत राहील। त्यासाठी हे आपल्याला पीठ हे अगदी स्मूथ पाहिजे। यामध्ये टाकायचे आपल्याला 70 ग्रॅम ararot। आता हे आपण ह्यामध्ये ॲड करूया। छोटा अर्धा चमचा इलायची पावडर, फक्त 1 चुटकी थोडा कलर। हा जो कलर आहे तो रेड ऑरेंज कलर आहे, हा फूड कलर आहे जो आपण ग्रेव्हीमध्ये यूज करतो तो। यामध्ये टाकायचं आपल्याला 2 मोठे चम्मच दही, हे पा 1 आणि 2। आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचे आपल्याला। आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे व्यवस्थित असं पीठ भिजवून घ्यायचं आहे। असं फ्लोइंग मध्ये आपल्याला पीठ पाहिजे। हे मिश्रण आपल्याला विस्कच्या मदतीने व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे। हे बघा असं फ्लोइंग मध्ये पाहिजे, थोडंसं तरी घट्ट आहे हे, आणखी थोडंसं पाणी टाकते यामध्ये। आपल्याला हे बॅटर या पद्धतीने पाहिजे, व्यवस्थित असं फ्लोइंग मध्ये पाहिजे, म्हणजे जिलेबी ही व्यवस्थित पडेल। आपल्याला साखरेचा पाक करायचा आहे, यासाठी तर गॅस ऑन करते। यामध्ये टाकायचं आहे पाणी, यामध्ये आपल्याला टाकायची ही साखर। तर पाणी किती टाकायचं आपल्याला, जेवढी आपण साखर घेतली तेवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे। याच्या आधी मी 2 ते 3 चम्मच टाकलं होतं, आता एवढं पाणी टाकून देते आणि आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे। एकीकडे पाक पण होतोय। आता आपण ह्या पॅनमध्ये टाकूया साजूक तूप। आपल्याला जलेबी करायची ही गावरानी तुपामध्ये। आपण हे मिश्रण आयसिंग बॅगमध्ये टाकून घ्यायचं आहे, आपल्याला हे सोयीस्कर पडेल जलेबी काढायला। साखर ही व्यवस्थित मेल्ट झालेली आहे। आणखी आपल्याला 3 ते 4 मिनिटं फक्त गॅस चालू ठेवायचा आहे। पाक कसा समजायचा हा झाला आहे का नाही, आपल्याला हा काही जास्त पाक नाही करायचा, फक्त बोटाला चिटकेल या पद्धतीचा आपल्याला पाहिजे। आता हा झालेला आहे, गॅस बंद करते। आपल्याला जिलेबी पाकामध्ये कधी सोडायची, जेव्हा हा पाक मीडियम असेल तेव्हा, म्हणजे जास्त गरम पण नाही आणि थंड पण नाही, असं आपल्याला ह्या कोमट पोझिशन मध्ये आपल्याला यामध्ये जिलेबी टाकायची आहे। तर आपण याला थोडं थंड करून घेऊया।
आता आपण या आयसिंग बॅगला एक कट मारून घेऊया। तूप गरम झालेलं आहे, गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवते आणि आता आपल्याला ही जिलेबी करून घ्यायची आहे। या पद्धतीने आपल्याला जिलेबी काढून घ्यायची, गोल करायचं आणि मध्ये वाळून द्यायची, म्हणजे जिलेबी ही कुठे तुटणार नाही। ही जिलेबी ही एका बाजूने व्यवस्थित अशी तळली गेलेली आहे। आता आपण हिला पलटवून घेऊया आणि दुसरी साइड सुद्धा व्यवस्थित तळून घेऊया। हे बघू शकता तुम्ही, यांचा कलर असा गोल्डन झालेला आहे। आपण ह्या जिलेबी काढून पाकात टाकूया। आपल्याला पाकात जिलेबी फक्त 1 मिनिट टाकायची आहे। 1 मिनिटात ही व्यवस्थित अशी पाक हे सगळं सोक करून घेणार आहे। याच पद्धतीने आता दुसरी बॅच पण तळून घेते। ज्या जिलेबी आपण आधी पाकात सोडल्या त्या पहिले आपल्याला काढून घ्यायच्या आहे। आपल्याला ह्या पाकांमध्ये फक्त 1 मिनिट टाकावं लागतं, जास्त वेळ टाकायची काही गरज नाही। झाली की नाही आपली गरमागरम जिलेबी रेडी। कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? हाय की नाही परफेक्ट टेक्स्चर, परफेक्ट चव आणि मस्त गरमागरम। चला तर मग आम्ही तर एन्जॉय करणारच आहे, तुम्ही कधी करून बघतात। भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये।